आपण इथे सगळे उपस्थित आहोत. इकडे 5वी जी वर्षगाठ आहे यांची 5th अॅनिव्हर्सरी, त्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या. तत्पूर्वी मी थोडंसं या कार्याबद्दल सांगू इच्छिते, कारण व्हिडिओ तर आपण बघूच, पण थोडीफार माहिती असणं पण तितकंच गरजेचं आहे. समाजकार्यातून राजकारण ठरतं, परंतु राजकारण न करता, राजकारणाचा कोणताही मागसूस न असता फक्त सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून जे समाजकार्य केले जाते, त्या समाजकार्याची जोड ही समाजात तुम्हाला एका वेगळ्या उंचीपर्यंत ठेवून पोहोचवत असते. ती उंची गाठताना केलेल्या परिश्रमाची कुठेतरी चीज होत असते. असे म्हणतात की ही चीज किंवा ह्या परिश्रमाची फलश्रुती तुम्हाला ह्या जगात नाही तर कुठेतरी वरच्या जगात म्हणजेच परमात्म्याच्या जगात पोचतच असते. भवानी फाउंडेशन असे ऐक्याचे प्रतीक असणारे हे नाव सामाजिक क्षेत्रात अनेक काळापर्यंत टिकून असेल, त्याच्या व्यतिरिक्त काहीच असं त्यांच्या मनात नाही. पण समाजसेवा करताना भवानी फाउंडेशन तर्फे जिल्हा परिषदेच्या अनेक गरीब व गरजू मुलांना वह्या पुस्तकांचं वाटप करणे, तसेच सदर विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये तंत्रज्ञानाची भर पाडण्याकरता संगणक वाटप करणे, तसेच हे मोलाचे कार्य ते सतत करतच आले आहे. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये अत्यंत जीर्ण झालेल्या अशा शाळेकडे लक्ष घालत आज त्यांनी ती शाळा भरण्यासाठी बरेच कार्य केलेले आहे आणि आज पुन्हा मुलांना व्यवस्थित शिक्षण मिळवण्याकरता अखंड असे प्रयत्न केले आहेत. त्यांच्या अशा असंख्य गोष्टी आहेत आणि कार्य आहेत, त्यांना मोलच नाही. अनेक कार्य ज्यामध्ये गरीब समाजातील गरजू लोकांसाठी प्रथमोपचार तयार करणे, गरीब समाजातील वधूवर यांना त्यांच्या योग्य जोड्या मिळवून देऊन त्यांचे लग्न कार्य याकरताही मदत करणे, आपला समाज आजारांनी ग्रस्त झाला आहे त्यांना रोगमुक्त करण्यासाठी खेड्यात देखील प्राथमिक चिकित्सालय यांनी मदत करून चालू केले. रक्तदान शिबिर घेऊन रक्तदानाचे स्वतःच्या परिवारासोबत आणि स्टाफ सोबत स्वतः खंबीर उभे राहून असे अनेक अविरत कार्य भवानी फाउंडेशनच्या माध्यमातून केली गेली आहे. अपेक्षा आहे की हे कार्य असेच चालत राहील. इथे बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की हे सर्व कार्य करणारे नक्कीच कोण असतील, कारण महाराष्ट्रात राहून सध्या तर बरेच जातीवाद चालू आहे. हे सगळं तुमच्या समोर असताना देखील एक कर्नाटक सारख्या ठिकाणाहून महाराष्ट्रात येऊन जन्मभूमी नसून तर कर्मभूमीसाठी परतफेड करण्यासाठी ही जी काही त्यांची ओढाताण चालू आहे, हे जे काही सहकार्य चालू आहे आणि त्या मोलाच्या सहकार्याला आपण सर्वांनी टाळ्यांनी दाद देऊन एकदा पुन्हा त्यांचे अभिनंदन करूया. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन कर्नाटक सरकारने त्यांना राज्योत्सव ह्या पुरस्काराने सन्मानित केले आहे. हा पुरस्कार त्यांच्या चांगल्या कार्याला प्रोत्साहित करण्याकरता दिला गेलेला आहे आणि त्यामुळे आम्ही अपेक्षा करतो की हे कार्य देखील ते असंच अविरत करतच राहतील. तर मी टीमला विनंती करते की त्यांनी हा एकदा एबी प्ले करावा. प्लीज ऑफ करा. थोड्या वेळासाठी व्हिडिओ पॉज केला तर बरं होईल. व्हिडिओ थोड्या वेळासाठी पॉज केलेला आहे. आपण एक थोडीशी व्यवस्था करत आहोत. थोडंसं मध्ये नको. चालू चालू चालू. हॅलो, पुन्हा एकदा एबी प्ले करण्याची मी विनंती करते.
ಮಧುಸೂದನ್ ಅಂತ ಹೇಳಿ. ನಾನು ಈ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲಾ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ನಡುಮೂಗಲಲ್ಲಿ ಸಹಾಯಕ ಶಿಕ್ಷಕನಾಗಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಾನು ಕಲಿತಂತಹ ಶಾಲೆ, ನಾನು ಕಲಿತಂತಹ ಊರು ಅಭಿಮಾನದಿಂದ ಅವರು ಟೆಂಪೋ ಟ್ರಾವೆಲರ್ ಅನ್ನು ನಮ್ಮ ಶಾಲೆಗೆ ಕೊಟ್ಟರು. ಅಂದಿನಿಂದ ಮೊದಲುಗೊಂಡು ಶಾಲೆಯ ಸಂಖ್ಯೆ ಗಣನೀಯವಾಗಿ ಮಕ್ಕಳ ಸಂಖ್ಯೆ ಹೆಚ್ಚಾಗ್ತಾ ಬಂತು. ಆಗ 100 ದಾಟಿತು, 100 ಹೋಗಿ 135 ಹೋಗಿ ಈಗ ಮಕ್ಕಳ ಸಂಖ್ಯೆ 150 ತನಕ ಮುಟ್ಟಿದೆ. ಆ ಮಾತೃ ಸಂಸ್ಥೆ ಅಥವಾ ಆ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಸಂಸ್ಥೆಯ ಎಲ್ಲ ಮೆಂಬರ್ಸ್ಗಳು ಸದಸ್ಯರು ನಮಗೆ ಸಹಕರಿಸ್ತಾರೆ ಅಂತ ನಾವು ಬಹಳಷ್ಟು ಭರವಸೆಯನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಳ್ಳುವುದರ ಜೊತೆಗೆ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ಗೆ ಈ ಶಾಲೆಯ ಪರವಾಗಿ, ಇಲ್ಲಿಯ ನಮ್ಮ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದ ಪರವಾಗಿ, ಇಲ್ಲಿಯ ಹಿರಿಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಪರವಾಗಿ, ಇಲ್ಲಿಯ ಯುವಕ ಮಂಡಲದ ಪರವಾಗಿ, ಹಾಗೆ ನಮ್ಮದೊಂದು ನಡುಮುಗಲು ಸೇವಾ ನಿಧಿಯ ಅದರ ಪರವಾಗಿ, ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿನ ಎಲ್ಲ ಸ್ಥಳೀಯರ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮ ಆತ್ಮೀಯವಾದಂತಹ ತುಂಬ ಹೃದಯದ ವಿಶೇಷವಾದ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು नमस्कार, मी सचिन नवले, शाळा प्रमुख भिलवरे शाळा. या ठिकाणी भवानी फाउंडेशन यांच्या मार्फत शाळेची दुरुस्ती, त्याबरोबर खिडकी दुरुस्ती, इतर म्हणजे इतर जे मुलांना लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू दरवर्षी प्रमाणे म्हणजे जे लागणारे वह्या, पुस्तक याचं वाटप, शैक्षणिक खात्याचं वाटप या भवानी फाउंडेशन यांच्या मार्फत केलं जातं. त्याचप्रमाणे मुलांना आवश्यक असणाऱ्या जे मुलांसाठी आवश्यक शौचालय, जे असं प्रशस्त असं शौचालय या ठिकाणी भवानी फाउंडेशन यांच्या मार्फत आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा भिलवले यांना दिल्याबद्दल भवानी फाउंडेशन यांच्या सर्व सदस्यांचे आणि सर्वांचे मी आभार. सिटी साहेबांनी त्यांना मी नमस्कार करते, धन्यवाद करते की आज इथे लाईट मी परत रोड नसून सुद्धा त्यांनी आज भवानी फाउंडेशन
हे आम्हाला का म्हणजे बांधून दिलंय त्यांचे मी खूप आभार मानते. ಶಕುಂತಲಾ ತನ್ನ ಕಣ್ಣನಾಗಿ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಆಗಿ ಹುಷಾರಿದ್ದನ್ನು ಪಡೆದು ಭವನ್ ಫೌಂಡೇಶನ್ ರೆಡ್ ಎಂಪ್ಲಿ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಿದರು. ನನ್ನ ಕಂಡನ ಹುಷಾರಿದ್ದನ್ನು ಬರ್ತದೆ ತೂದು ಅಕಡಮಿ ಕ್ಯಾಶ್ 10,000 ರೂಪಾಯಿ ಕಾಸು ಪಡೆದು ಹೆಣ್ಣ ಮಗಳಿಗೆ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸವು ಫೀಸ್ ಕಟ್ಟಿದರು. ఒక ತಿಂಗಳಿಗೆ ಭವನ್ ಫೌಂಡೇಶನ್ ಅವರಿಗೆ 1.5 ವರ್ಷದ ತಿಂಗಳು 5,000 ಲೆಕ್ಕ ಕಾಸು ಎಂಕಲಿಗೆ ಬ್ಯಾಂಕ್ ಪಾಡೊಂದಿರುವರು. ಕಷ್ಟಗೂ ಭಾರಿ ಎಂಕಲಿಗೆ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡ್ತದೆ. ಮತ್ತೆ ಭವನ್ ಫೌಂಡೇಶನ್ ದಾರು ಎಂಕಲು ಏಪಲಾರ್ನ ಸಂದಾರ ತೀರಂದು ಎಂಕಲ ಕಷ್ಟಗೂ ಜಾಸ್ತಿ ಭಾಗಿಯಾಗ್ತಿರಾರು. ಎಂಕಲ ಜೋಕ್ಲಿಯಲ್ಲಿ मस्त हेल्प दत्तात्रय रामदास नवले. मी गेले 2007 पासून भवानी शिपिंगमध्ये काम करत आहे. माझं 2007 पासून मी काम करत आहे भवानी शिपिंगमध्ये. 2010 रोजी माझं लग्न झालं होते. 2015ला माझ्या घरी गॅसचा स्फोट झाला होता. त्यामुळे माझ्या मिसेसला अंगात साडीला आग लागली होती, भाजली होती. तिला बचावण्यासाठी मी पण गेलो तर तिथे मला पण भाजलं होतं भरपूर. त्यानंतर आम्हाला ठाण्यामध्ये आजूबाजूला ठाण्यामध्ये ॲडमिट केलं. दुसऱ्या दिवशी ठाण्यातून पुण्याला मला शिफ्ट केलं. मी आहे पुण्याचा. पुण्यामध्ये शिफ्ट केल्यानंतर तिथे माझी मिसेस जास्त 95% भाजली होती म्हणून तिला काय डॉक्टर बचावलं नाही शकले. पण मला त्यांनी प्रयत्न केला आणि भवानी शिप फाउंडेशननी मला त्या हॉस्पिटलमध्ये असताना 3 महिने असताना पूर्ण मला मदत केली. शिवाय 2 वर्ष मी घरी असून 2 वर्ष मला सॅलरी दिली. दर महिन्याला शेती साहेब फोन करून स्वतःहून विचारायचे तुला सॅलरी भेटली, अजून पैसे हवेत काय त्रास आहे? केलं नाही सर, तुम्ही जेवढं आहे फाउंडेशनने जेवढं मला केलं भवानी शेट्टीला व त्यांच्या फॅमिलीला मी आभारी आहे.
पुन्हा एकदा आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. हा व्हिडिओ फक्त 12 मिनिटाचा होता, पण कार्य गेले 5 वर्ष पूर्ण होत आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की फार छोटंसं कार्य असेल, पण ह्याच्यासाठी भवानी टीम, जी भवानी फाउंडेशनची पूर्ण टीम आहे, जो परिवार म्हणजे सरांच्या हिशोबाने त्यांचा जो ऑफिस स्टाफ आहे, या सर्वांचं यामध्ये प्रचंड असं योगदान आहे. त्याच्यामुळे हे कार्य असेच अनेक वर्ष चालत राहू अशी आम्ही अपेक्षा करतो. तसेच आपण कार्यक्रमाला पुढे आता सुरुवात करतच आहोत. एकत्र येणे ही सुरुवात आहे, सोबत राहणं ही प्रगती आहे, मदत करणं हे संस्कार आहे आणि स्वागत करणं ही आपली संस्कृती आहे. एक साथ रहना, एक साथ शुरुआत करना, एक साथ रहना प्रगति है, मदद करना एक संस्कार है और स्वागत करना हमारी संस्कृति है. इसलिए मैं सभी गणमान्य लोगों, श्रोताओं और उपस्थित लोगों का हार्दिक स्वागत करती हूँ, जो आज यहाँ आए हैं, और कार्यक्रम के अध्यक्ष और अन्य गणमान्य व्यक्तियों से अनुरोध करती हूँ कि वे स्टेज पे आके विराजमान हो जाएं. On this special occasion, may I request प्रश्न विचारावासा वाटतो सर्वांना. सध्या ह्या कोरोनाच्या संकटातून बाहेर पडल्यावर आता तर वॅक्सिन पण निघालेला आहे, परंतु अजूनही भीती असणारे असे किती व्यक्ती इथे आहेत? एकदा हात वरती करू शकता का? कुणीच नाही. खूपच आनंद वाटतोय, कारण काही महिन्यांपूर्वी आपण कोणाशी बोलायला सुद्धा घाबरत होतो, एकमेकांना हात मिळवायला घाबरत होतो, पण आज खांद्याला खांदा लावून सगळे इथे इतके छानपैकी बसले आहेत. आणि याचं एक इतकं सुंदर उदाहरण आहे की एकोपा इथे पण दिसत आहे. आणि अपेक्षा करते की भवानी फाउंडेशनमध्ये तुमचाही सगळ्यांचा हात असाच यावा एकत्रित, त्याच्याने आम्हालाही सर्वांना आनंद नक्कीच येईल. on this special occasion of 5th anniversary of Bhavani Foundation, may I request President Mr. Kusum Shetty, Vice President Mr. Jayashree Shetty to come up on the stage and grace the dais. We request both of them to accompany the guest and आपल्या विनंतीला मान देऊन आज इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी स्वागत करते. सर्वप्रथम आपले एक्स मेयर तसेच ज्ञानेश्वर नाईक यांचे चिरंजीव श्री सागर नाईक, तसेच पनवेलच्या महापौरपदी असलेल्या डॉक्टर कविता चौतमोर, जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचे आहे. प्रोफेसर डायरेक्टर ऑफ सिम्बॉयसिस लॉ स्कूल पुणे येथून आलेल्या डॉक्टर शशिकला गुरपूर, तसेच श्री मधुकर रहाणेने हे नाव ऐकताच कळतच असेल तुम्हाला, आपले इंडियन क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांचे सुपुत्र जे आहेत, त्यांचे वडील श्री मधुकर रहाणे, त्यांचे जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. थोडंसं त्यांना यायला एक 5-10 मिनिटं लागतील, पण आपण नक्कीच त्यांची वाट बघूया. उपस्थित may I request Mr. Dharmapal Devadikar to come up on the stage. Mr. Gopal Kundar, please come on the stage. पुढे सुरुवात करूया. एक शांत व्यक्ति कभी भी कमजोर नहीं होता, क्योंकि इस दुनिया में पानी की तुलना में कभी भी कोई चीज नरम नहीं रही. लेकिन अगर वही पानी बाढ़ में बदल जाता है तो सबसे अच्छे पहाड़ भी टूट जाते हैं. उसी हौसले को बुलंद रखते हुए हमारे भवानी फाउंडेशन के प्रेसिडेंट श्री कुसुमोदर जी शेट्टी जी अपने जिंदगी में कामयाब होते हैं. लोगों को जोड़ते जाने में जो आनंद मिला है वो पैसे कमाने में नहीं मिला.
ऐसे उच्च विचारों के भवानी फाउंडेशन के प्रेसिडेंट श्री कुसुमोत्तर शेट्टी जी, इनसे मैं अनुरोध करती हूँ कि वो सभी मान्यवरों का स्वागत करें। सरांनी खूप छान आठवण करून दिली ते, कारण आपण कार्यक्रमाला तर सुरुवात केली पण आपल्या कुलदेवतेच्या स्मरणाने केलीच नाहीये. तर एकदा आपण आपल्या कुलदेवतेच्या स्मरणाने या कार्यक्रमाला नक्कीच सुरुवात करूया. ती सुरुवात करण्याकरता मी या स्टेजवरती मिसेस सुप्रिया हेगडे आणि मिस श्राव्या हेगडे यांना आमंत्रित करते. ವರವ ಮುಗಿವೆ ಗಣಪ ನಿನಗೆ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಕರವ ಮುಗಿವೆ ಗಣಪ ನಿನಗೆ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಗಿರಿಜತನಯ ಹರನ ಕುವರ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಕರವ ಮುಗಿವೆ ಗಣಪ ನಿನಗೆ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ವರವ ಕರುಣಿಸೋ. ಏಕದಂತ ಶಾಂತಮೂರ್ತಿ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ವಿಘ್ನಹರಣ ಶುದ್ಧ ತರುಣ ವರವ ಕರುಣಿಸೋ. ಏಕದಂತ ಶಾಂತಮೂರ್ತಿ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ವಿಘ್ನಹರಣ ಶುದ್ಧ ತರುಣ ವರವ ಕರುಣಿಸೋ. ಶರಣು ಎನ್ನುವೆ ಕರುಣ ಗಣಪ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಚರಣ ಮುಟ್ಟಿ ಕರಣ ಬಿಡುವೆ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಕರವ ಮುಗಿವೆ ಗಣಪ ನಿನಗೆ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ವರವ ಕರುಣಿಸೋ. ಶಶಿಯ ಗರ್ವ ಇರಿದ ಧೀರ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಯಶವ ಕೊಡುವ ವಿಶ್ವದೇವ ವರವ ಕರುಣಿಸೋ. ಶಶಿಯ ಗರ್ವ ಇರಿದ ಧೀರ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಯಶವ ಕೊಡುವ ವಿಶ್ವದೇವ ವರವ ಕರುಣಿಸೋ. ಹರಕೆ ಹೊತ್ತು ಗರಿಕೆ ತರುವೆ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಸುರರ ಪ್ರಿಯನೇ ಕರವ ಎತ್ತಿ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಕರವ ಮುಗಿವೆ ಗಣಪ ನಿನಗೆ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಕರವ ಮುಗಿವೆ ಗಣಪ ನಿನಗೆ ವರವ ಕರುಣಿಸೋ. ಗಿರಿಜತನಯ ಹರನ ಕುವರ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಕರವ ಮುಗಿವೆ ಗಣಪ ನಿನಗೆ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ಕರವ ಮುಗಿವೆ ಗಣಪ ನಿನಗೆ ವರವ ಕರುಣಿಸೋ, ವರವ ಕರುಣಿಸೋ, ವರವ ಕರುಣಿಸೋ. अपने महाराष्ट्र में, महाराष्ट्र छोड़ो अपनी दुनिया में कुछ भी काम शुरू करने के पहले गणपति की पूजा के बिना शुरू नहीं करते हैं. जो अभी प्रेयर सॉन्ग में इन दोनों ने, माँ बेटियों ने जो गाना गाया है, शुरुआत अच्छे से करके रखा है. धन्यवाद. मी आत्ता सरांबद्दल थोडीफार माहिती सांगितली होती. आपले जे भवानी फाउंडेशनचे प्रेसिडेंट श्री के डी शेट्टी यांच्याबद्दल जी काय माहिती दिली ती कमीच आहे. व्हिडिओमध्ये पण आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या, पण आता मी एकदा पुन्हा त्यांना रिक्वेस्ट करते की अतिथींचं स्वागत 2 शब्दांनी त्यांनी इथे करावे. आता आम्ही प्रभादेवीच्या सिद्धिविनायक टिटवाळेच्या बापा ह्यांच्या आठवण करून आपल्या ही 5वी वर्षांच्या वार्षिक
महोत्सव म्हणतो मी, का म्हणजे फार आनंदाने. तसंच इंग्लिशमध्ये म्हणतात ॲन्युअल गेट टुगेदर. इस सुंदर शाम के वक्त पर आप लोग देख रहे हैं सभा भवन भरा हुआ है. कोई भी एक चीज अगर अच्छा होना है 10 लोगों के मुंह से अच्छा अगर 2 शब्द आया तो अच्छा ही होगा. वैसे तसंच आज इथे आपल्या ह्या कार्यक्रमासाठी मी जास्त वेळ ना घेताना within very short and sweet would like to welcome all our guests. So first and foremost मला हा नाव घ्यायला एवढा आनंद वाटते. आज आपल्या प्रमुख अतिथी म्हणून आपल्याकडे आलेली आहे पनवेल महानगरपालिकेच्या मेयर पदवी स्वीकार केलेली आणि मला 1 महिन्यापूर्वी एका कार्यक्रमामध्ये तिथे बोलवून आपल्या समोर संतोष शेट्टी साहेब बसलेला आहेत. त्यांनी माझा सत्कार केलेला. तेव्हा मॅडम कविता, डॉक्टर कविता तिथे उपस्थित होते. त्याचे जो 2 शब्द ऐकून इंग्लिशमध्ये म्हणतात सो डाऊन टू अर्थ. तेव्हाच मला माझ्या मनात एक कल्पना असं बसलं, ही मॅडमला आम्हाला एकदा बोलवायचं. तर आज डॉक्टर मॅडम कविता आपल्या समोर ही 5वी वर्षाची आपल्या स्नेहमिलन, प्रेममिलन ह्याच्या शुभारंभ करण्यासाठी आलेले आहे. मी त्याला हार्दिक आपल्या भवानी फाउंडेशन आणि आपल्या भवानी ग्रुप ऑफ कंपनी तर्फे स्वागत करतोय. तसंच आता नाव next to Dr. Kavita, one more madam, she is with us again. Almost, if I am not mistaken, 3 years back, I had been to Pune for one get together, similar way. There, she was also one of the guests. There we just had few words but when her turn came to say few words, the way which she spoke about education, I really impressed. मला देवाने असं एक अस्त्र दिलेलं आहे माझ्याकडे, माय मेमोरी टिल टुडे. इन द सेन्स, जेव्हा मी 6 वर्षाचे होतं, कुठल्या घरी मी एका वेळाचं जेवण केलेलं आहे, ते घर अजून मला आठवते आणि मी आठवण ठेवलेलं आहे. तसंच ही मॅडमच्या तिथे 2 शब्द ऐकून I really impressed and I was looking for a chance to call her. So this time really I got that chance to invite her. She is none other than a dean or director of Symbiosis Law School, Law College.
Dr. Sashikala Gurpur. Ma'am, on behalf of this small Bhavani Foundation and this small Bhavani group of companies, I would like to welcome you, ma'am. आता आणखीन एक आपल्याकडे बसलेला आहे इथे नवी मुंबईकरांना, फक्त नवी मुंबईकरांना नाही, ऑलमोस्ट मुंबईने आपल्या महाराष्ट्रामध्ये नाईक फॅमिली, गणेश दादा नाईक फॅमिली म्हटलं की आपल्या नवी मुंबईचं एक शिल्पकार म्हटलं तरी सुद्धा कमी आहे. आज आम्ही ते पाहतोय आपला मरीन लाईन सर्कस, एक एवढा सुंदर रोड, आणि त्या रोडमुळे आता इथे जे काय बिल्डिंग वगैरे झालेलं आहे, सध्या रेट म्हटलं की 25 ते 30 हजार रुपये स्क्वेअर फीट चालला आहे. तर हा रोडच्या पाठी कोणाच्या प्रयत्न कोणाचे होता, ते आहे आपल्या नेते गणेशजी नाईक साहेब. ॲक्च्युली आज आपल्या गणेशजी नाईक साहेबच स्वतः येणार होते, त्याच्यानंतर संदीप गणेशजी नाईक ते येणार होते, पण सर्वांना माहिती आहे त्याच्या वेळ कसे आहे काय. पण आपल्या एवढ्या लोकांच्या, आपल्या भवानी परिवार बरोबर बद्दल त्याचे प्रेम काय आहे ही आज आम्ही सर्वांच्या समोर आहेत. शेवटी त्यांनी आपल्या पुतणे सागर नाईकांना इथे पाठवलेलं आहे आणि संदीप नाईक साहेबांनी आपल्या भावांना इथे पाठवलेलं आहे. साहेब, तुम्हाला मी आपल्या ही छोटी भवानी परिवार आणि भवानी फाउंडेशन बद्दल तुम्हाला हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणखीन एक आपल्या समोर बसलेला आहे शाहरुख खान सारखं, हे माझे खास मित्र आहेत आणि आम्ही राहायला सुद्धा एकच बिल्डिंग मध्ये आहेत. आणि मी त्यांना सारखा माझा छोटा भाऊ ही शब्दाने मी ओळखलेला आहे. आणि यंग अँड डायनामिक लीडर. आज आपल्या सोसायटी इथे आपले इव्हन ट्रेझरर साहेब राजेश पोल साहेब पण इथे येऊन बसलेला आहे. आपल्या सोसायटी म्हणजे एक कॉर्पोरेटर तिथेच तयार करू शकतो, म्हणजे 614 फ्लॅट्स आहेत, नाही म्हटलं तरी सुद्धा 2,500 लोक आहेत आम्ही. येस, तसंच त्या सोसायटीच्या पण आज सुनील साहेब आपल्या चेअरमॅन आहे आणि फार चांगलं काम करतोय. आणि नाईक फॅमिली बरोबर ते आपल्या त्यांचे संबंध एक परिवारचे संबंध आहे. जेव्हा मी त्यांना रिक्वेस्ट केलं, साहेब असं आहे तुम्हाला यायला लागणार, तर आपल्या शब्दाला मान देऊन आज नवी मुंबई BJP युवा मोर्चाचं उपाध्यक्ष पद पण त्यांच्या हातात आहे. सुधार साहेब आपल्या भवानी फाउंडेशन आणि आपल्या भवानी परिवार ही दोन्ही याच्यामुळे तुम्हाला आदर स्वागत करत आहे. आता थोडी वेळेने आम्हाला येऊन इथे आपके सोबत बसणारा एक माणसा है. मैं आप लोग को ये बताना चाहता हूँ, अगर मैं बम्बई में आके आज ये 45वां साल है, पैसा नहीं कमाया, मगर मेरा एक ही दौलत है, रिश्ता. आज जो भी है रिश्ता से सब कुछ हो रहा है. मेरा खुद का एक कहावत मैं बनाया, डोंट बिलीव ऑन मनी, डोंट बिलीव ऑन बिजनेस, बिलीव ऑन रिलेशन. सो ऑलवेज आई बिलीव ऑन रिलेशन. अभी थोड़ी देर में हमारे सामने आके बैठने वाले हैं अपने अभी ऑस्ट्रेलिया में जाके हमारे भारत के टीम जीत के आए, उसके टीम कैप्टन कौन थे?
अजिंक्य राणे जी। एक्चुअली अजिंक्य राणे जी आज आने वाले थे, अनफॉर्चुनेटली क्वारंटाइन के नाते वो नहीं आ सका। कल उनका 3 दिन का क्वारंटाइन कंप्लीट हो रहा है, तो उनके माध्यम से उनके पिताजी यहाँ अभी मधुकर राणे जी अभी थोड़ी देर में आके हमें ज्वाइन करने वाले हैं। तो बेटे की तरफ से मैं उनका भी, उनके अनुपस्थिति में भी मैं उनका स्वागत कर रहा हूँ। इसके साथ साथ आज हम 3 त्रिमूर्ति को, ब्रह्मा विष्णु महेश्वर, इनको कह रहे हैं त्रिमूर्ति। 3 त्रिमूर्ति को हम माँ भवानी के प्रसाद के रूप से सत्कार करने जा रहे हैं। उनके बारे में बाद में अपने स्वाति जी और राजी जी डिटेल में बताएंगे, बट वो इस नन अदर देन संतोष जी शेट्टी जी, हमारे पनवेल के अभी चुने हुए सभापति। मैं आपका भी आदरणीय तरह से आपका स्वागत कर रहा हूँ। आपने देखे अभी बोल के मैं 2 सेकंड नहीं हुआ, मधुकर राणे जी यहाँ आए हैं, अजिंक्य राणे जी के पिताजी। मधुकर साहेब, आता 2 सेकंडापूर्वी मी तुमचं नाव घेतलेलं। खरं म्हटलं की ही पण असं वेळ होती, साहेब पण तिथे गेस्ट होते आणि मी पण एक गेस्ट होतो तिथे। तिथे आपल्या ओळख झालं, तर एकदा ओळख झालं की मी कोणाला सोडत नाही, दुसरं काय नाही, हीच आपले संबंध आहे। काल सकाळी मी पेपरमध्ये वाचलं, अजिंक्य राणे आपल्या संपूर्ण टीम आलेला आहे, मोठं भव्य स्वागत त्यांचं झालेलं आहे, पण शेवटी बघितलं 3 दिवसचे क्वारंटाईन, तर सुद्धा एक चान्स घेऊया म्हणून साहेबांना फोन केला। आणि त्याच्या अतिरिक्त आज आता आपल्या सेक्रेटरी साहेब रवी उच्चिल, ते आणखीन एक आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे ते एका बिल्डिंग मध्ये राहतात। तर साहेबांना मी फोन केला तरी म्हणाले, शेट्टी साहब मेरा 2-3 मीटिंग है, तो कल 6:30-7 बजे आना मुश्किल है। मैं बोला साहब कभी भी आप आ जाओ, बस ये अपना ही है, माँ भवानी का कुछ है। तो बोला कि ठीक है मैं बताता हूँ। तर आता आपले समोर आलेले आहेत साहेब, तुमचं मी आदरणीय आदर आपल्या भवानी फाउंडेशन तर्फे स्वागत करतोय। तसंच अभी हमारे भविष्य, हमारे फ्यूचर, हमारे बच्चे हैं। आज यहाँ 2 छोटी सी अस्थि को हमने लाए हैं। एक है बिंदिया शेट्टी, करीब 1-1.5 महीने पहले ये जो कन्नड़ राज्योत्सव, कर्नाटक राज्योत्सव जो अवार्ड मुझे मिला, उसके माध्यम से मुझे बुलाया गया, मुझे एक सत्कार किया गया। वहाँ करीब 25 बच्चे को बुला के, वो लोग का नाम लेके, वो लोग का अचीवमेंट्स को लेके बुलाया और वो लोग का सत्कार किया। तो 25 में मेरे को, मैं फटक करके मेरे ध्यान गया बिंदिया शेट्टी। मैं इन शॉर्ट बोलता हूँ, ये बच्ची प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी के सामने, अपने प्रेसिडेंट जी के सामने जाके हमारा, उनकी शोभा, उनकी कला दिखा के आई है। तो और उनका पूरा जो उनका बायोडाटा था वो सुन के मैं वहाँ ही परेशान हुआ और वहाँ से उसको पकड़ा और आज यहाँ बुलाया गया है आप लोग के सामने। भवानी माता का एक छोटा सा उनको तोहफा के हिसाब से उनका भी आज सत्कार होने वाला है। मैं आपको भी स्वागत कर रहा हूँ। वैसे ही और एक बच्ची है चंदना, ये बच्ची को हमने तलाश किया है मैसूर से, मानेंगे? ये भी एक अजीब है।
जैसा मेरा कर्नाटक राज्योत्सव मुझे मिला, वहां से वो लोग ने मेरा पत्ता वगैरह लेके मुझे लेटर आया। वो लेटर में वो बच्ची का पूरा हिस्ट्री लिखा था। वो देख के मुझे सही में मुझे अच्छा नहीं लगा। देखिए, हम ये देखे आज भगवान ने हमें 2 वक्त का अच्छा सा खाना दिया है, मगर कई लोग 1 वक्त का खाने के लिए तड़प रहे, शिक्षण के लिए तड़प रहे। ये जो बच्ची है, जब भी वो अपने माँ के पेट पे 4 महीने की थी, अपने पिताजी को खो लिया और माँ ने बच्ची को जन्म देके उनके मामा, माँ का भाई, बड़ा भाई, वो भी कोई बड़ी इस पे नहीं है, ये दोनों ने मिलके ये बच्ची को बहुत मुश्किल से इन द सेंस बाहर जाके काम करके ये करके उनको पढ़ाया। और शिकायत ये है कि वो बच्ची फर्स्ट स्टैंडर्ड से ही वो मेरिट में आ गई। आज 2nd ईयर इंजीनियरिंग में है और उनका पूरा बायोडाटा बाद में पढ़ाया जाएगा। और मगर बहुत मुश्किल में है, वो एजुकेशन कंटिन्यू करने के जैसा उनके शक्ति नहीं है। तो लेटर पढ़ने के बाद उसमें नंबर था, मैं कॉल किया, उनके माँ ने फ़ोन उठाई और उनको ऐसा लगा कि ये स्वर्ग लोक से देवेंद्र का कॉल आया होगा करके खुशी। और उनका सब कुछ मैं सुनने के बाद वो बच्ची को मैं पूछा, बेटे आपको क्या बनना है आगे? बोल रही है, अंकल कुछ नहीं, मुझे एक बार मेरा जो इंजीनियरिंग मुझे कंप्लीट करना है, बहुत तकलीफ में हूँ मैं बोला सिर्फ इंजीनियरिंग? तेरा जो यहाँ दिख रहा है, तुम IAS क्यों नहीं कर सकती हो? करने के लिए इच्छा है, मगर मेरे पास ताकत, मेरे मम्मी के पास ताकत नहीं है, मामा के पास ताकत नहीं। तो मैं बोला ताकत छोड़ो। उसी दिन महीने नहीं, हमारे भवानी फाउंडेशन ने उसके अकाउंट में 50,000 रुपया ट्रांसफर किया। और मैं, हमारे पूरे कमेटी ने डिसाइड किया कि अगर वो बच्ची IAS करिए, उसका कंप्लीट उसका एजुकेशन का माध्यम से हम भवानी फाउंडेशन से करने का विचार है, तो आज वो बच्ची भी यहाँ आई है। चंदना, आई वुड लाइक टू वेलकम यू बेटे। थैंक यू। वैसे आज हमारे पंच संघ से लेडीज संघ की चेयरपर्सन, yes it's going to be that's okay, but it's already declared। उमा कृष्ण शेट्टी आई है, उनका भी मैं स्वागत कर रहा हूँ। वैसे यहाँ बहुत सारे लोग यहाँ हमारे पंच संघ के तरफ से मातृभूमि कोऑपरेटिव बैंक के चेयरमैन रत्नाकर जी, श्री रविंद्रनाथ जी, गाड़ीगा समाज के प्रेसिडेंट रामचंद्र गाड़ीगा जी, वैसे भोवी समाज के हमारे सीनियर मोस्ट ईश्वर अहिल जी, और चंद्रेश अपने माध्यम के स्वरूप से कर्नाटक मल्ला के संपादक श्री चंद्रशेखर पालिताड़ी जी, वैसे उदयवाणी के शिरिया जी, वैसे माध्यम से बहुत सारे लोग यहाँ आज उपस्थित हैं। सबको मैं भवानी फाउंडेशन के तरफ से हार्दिक स्वागत करते हुए, सबसे पहले मेरे अस्थि none other than our Bhavani family, or loved one, our Bhavani family, all our staff, members of our Bhavani family. So, with this, again, on dais, there's a senior most trustee, Mr. Dharmapal Devadiga ji, and the person who all the way came from Mangalore, Shri Gopal Kundar ji. So, Vice President, today even, that also one of the good news, Mr. Jikshit, he has been selected or elected as the President of Bhavani Foundation. Similarly, अपना माध्यम के स्वरूप से एक अस्थि हमारे पास ऐसा है, दिनेश शेट्टी जी आज लोक सत्ता में बहुत अच्छे पोस्ट में हैं, तो वो आज वाइस प्रेसिडेंट करके चुना गए। ये सबको बधाई के साथ स्वागत करते हुए, आप लोग को सबको यहाँ स्वागत करते हुए मेरा ये 2 शब्द खत्म कर रहा हूँ। थैंक यू सो मच।
खूपच छान. ही कौतुकाची गोष्ट आहे. आश्चर्य वाटतं ना की जेव्हा कर्नाटकमध्ये ही जन्मभूमी असताना देखील महाराष्ट्रात येऊन मराठी शिकून सुद्धा आणि इतक्या उत्कृष्टरित्या प्रयत्न करून छानपैकी पूर्ण प्रोग्राम मराठीमध्ये ते बोलत आहे आणि ह्याचा आम्हाला सगळ्यांना तिथे अभिमान वाटतो. धन्यवाद सर. कारण बऱ्याचदा असं होतं की महाराष्ट्रातली मुलं सुद्धा मराठी बोलताना मागे पडतात. पण सर प्रत्येक फंक्शनमध्ये मागच्या वर्षी सुद्धा फंक्शनमध्ये सरांनी त्यांचा स्वतःचा पूर्णपैकी फीडबॅक किंवा कार्यक्रमाची सांगता सुद्धा त्यांनी मराठीतूनच केली होती आणि इतक्या सुंदररित्या त्यांनी तो प्रयत्न केला होता. कारण आज हे सगळं मनातल्या गोष्टी बोलताना त्यांनी त्यांची भाषा न वापरता इथे आपल्या महाराष्ट्राचा मान ठेवला आहे. त्याकरता मी त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करते. Like father, like son. Here is a live example in front of all of us. A young and budding personality who is taking lessons in his father's virtues and progress and is on the path of social work and upliftment. May I request Mr. Dikshit Shetty, Vice President of Bhavani Foundation, son of Mr. Kusmodar D. Shetty, to come to the podium and share few words about our foundation, right from the inception, its growth and its future plans. Thank you very much, Ms. Raji. I think a line or two more. I mean, that was too much actually. इतना अभी तक कुछ हासिल किया नहीं है. But thank you again. Good evening, everyone. And it is really a privilege and an honor, to be given this opportunity to have a chair there or be on this dais with such dignitaries, and such wonderful guests, special invitees over here, and the members as well. Of course, when you have this kind of dais, any youngster can get very nervous, and that is what is happening over here. It's very difficult to pull off something, especially after my father speaking in the way that he is. It's not a normal welcome, it's a very special welcome that he does, and he does it every year. And I've requested in the past also, please change the sequence, call me later, but no, it's always after him that I'm being called, and I have to run the show after this. But again, let me try and do the best. When it comes to charity, we truly believe that yes, charity begins at home, but it shouldn't end there. And that is what is Bhavani Foundation all about. It all started within our organization of Bhavani Group, but Mr. Shetty, my father, the president of the foundation, had that vision. Though it took an year, we were always discussing in the office that we must have a foundation in place, but that was always a discussion. It never went ahead. Unfortunately, there was an accident, a major accident to one of our colleagues in our organization, wherein there was a lot of unit of blood that was needed. It was real emergency situation, and that is when we understood the true value or the power of manpower. I mean, it's the numbers that we have within our organization. So when there was only 22 units of blood needed, our team, who are right now sitting and standing at the very back there, we came together and delivered nearly about 65 units of blood, and that too within a span of 3 hours. And that was the real eye-opener, to be very honest. And from there we thought that yes, we can definitely make a difference in this society, not in a big way, but maybe in a very small manner. So talking about our focus, yes, right from the beginning our focus has been on health and education, and it's not that we have neglected other areas. Like Mr. Shetty, our president, said, as and when he saw any article or any situation where there was a help needed, we went ahead. So there was no discrimination done, but as a vision, we are focused on doing something as far as health and education is concerned. And it all started in the year 2015, and it started in his own hometown, that is in Mangalore, a place called Vitla. A lot of people who are from Mangalore here might be familiar with the name. So we initiated a medical eye camp over there, and to be very honest, that was the first event that we did as a foundation.
and we really got so excited with that, because for the first time we are doing something and we could see 1,000 people there, who have come there for a normal eye checkup. So that really gave us that rush that was needed. And most heartwarming incident in that, which I'm not sure whether everybody noticed it in the AV, was one old lady who couldn't see from both of her eyes, and as a foundation, we decided to take a chance, take an initiative and get her operated. Fortunately, and by Almighty's grace, after the operation she could successfully see, and she has a small video clipping in our local language thanking the foundation. So that was the push that was needed, and that really touched everybody, because this doesn't happen to each one of us every day. This was a special moment, and from there on, we started the blood donation camp, and we have been doing it consistently every year, right from 2015 till now. And we can proudly say that till date, we have contributed 725 units of blood year on year totally. And from the basic math, if you do, it is saving 2,200 lives only through blood donation camp. So this is what, as a community, we could contribute. Next, talking about education, yes, in the AV it was clearly highlighted about the two schools which in Bilavle and Jilla Parishad Thakurwadi, Khalapur. Again, initiative from our president, Mr. Shetty. If you look at I'm not sure how many of you noticed, but the old pictures or the condition of that school was so horrible that not even 10 students were coming to that school. And it is predominantly an area of Adivasis. So nobody coming in there. So we as foundation, we only started with the initiative of renovating the school. But from there on, that renovation easily pulled 200 students over there. Only renovation effort. Followed by that, we thought of even contributing into uniforms, computers, the kids, study kits and all. Today, there was, the teachers of the school are here in this room. There were times when they had to chase the parents, they had to chase the students to pull them to the school. Today, they don't have to do anything, and you have more than 300 students coming into that school every year. So I think that is that really speaks volumes about our sincerity and our dedication towards this. Another thing that was missed out in the AV, which happened roughly 3 weeks back, 3 हफ्ते पहले, हमें ये पता चला था कि हमारे एग्जीक्यूटिव डायरेक्टर जो हैं यहाँ पे, he is part of Bhavani Foundation as well, Naveen Shetty ji. We call him our COVID warrior. I will tell you why. But he is the person who came in with a request to support our driver. His name is Avdesh. उनके बेटे के एजुकेशन के लिए कुछ कंट्रीब्यूट करने का प्रपोजल उन्होंने लाया. Of course, when it comes to education, हमने सब immediately हाँ भी बोला, and we supported. And just 3 weeks back, the same driver came with a box of sweets, saying that आज मेरा बेटा chemical engineer बन गया. So I think this is what it is. We are not trying to, as a foundation, we are not trying to market ourselves very aggressively. हमारा ये सोच नहीं है कि जाके करो काम 10 रुपए का और दिखाओ 100 रुपए का. वो हमारा सोच भी नहीं है, ना ही तरीका है. And again, coming back to more efforts, yes, why I said Mr. Naveen is a COVID warrior is because we all know what happened last year and we are still going through it. Naveen Shetty ji ने single-handedly इतना बड़ा initiative लिया जब सब लोग डर रहे थे घर से बाहर आने के लिए भी. Here's the man who went ahead and was donating or giving out food, which we saw in the video, every day for 16 days continuously, morning as well as evening. And he single-handedly covered nearly 6,400 people, by giving out the food. So that is what is the team that we have, and I wanted to make a special mention about it. इसके बारे में बात करना बहुत जरूरी है. Similarly, AGM हमारा कुछ देर पहले हुआ, उसमें हमने इस बात की भी जिक्र की, लेकिन कुछ गेस्ट हैं जिन्होंने ऑलरेडी सुना होगा, बट बाकी जो अभी अभी आए हैं उनके लिए मैं ये कहना चाहता हूँ कि हमने एक इनिशिएटिव लिया था फिरकटवाड़ी में समाज भवन बनाने का. समाज भवन तो बन गया, ऑफ कोर्स वहाँ पे इनफैक्ट गाड़ी जाना भी बहुत मुश्किल है और बारिश में तो पहुँचना इम्पॉसिबल है. तो वैसे जगह पे हमने वहाँ पे समाज भवन बनाया और वो बनाने का इनिशिएटिव जो मेहनत किया है, जैसे जितेंद्र ठाकुर जी हैं इधर और भी लोग हैं वहाँ से जिन्होंने एक एक पत्थर उठा के उसको बनाया और 50% कॉस्ट घटाया. आज वही समाज भवन
मैं टाटा ग्रुप का सब्सिडरी कंपनी पहुंचा, टाटा कैपिटल, एंड दे हैव सेंट अस अ ईमेल सेइंग दैट वी नीड योर परमिशन टू सेट अप solar grids on top of the Samaj Bhavan, which will make sure that 38 households nearby will get free electricity. So the idea here is, yes, we just took a baby step. और मैं हमेशा ये मानता हूँ कि नीयत साफ हो तो ऊपर वाले की मर्जी होती है, और उसमें फिर आप बस एक कदम आगे लो, पीछे से धक्का मिलना ही है। तो ये वैसा चीज था। आज टाटा ग्रुप जैसा कंपनी हमारे भवानी फाउंडेशन को नोटिस करना भी बहुत बड़ी बात है हमारे लिए। तो आज वो हुआ, और इसी सिंसियरिटी के वजह से, जैसे शेट्टी साहब ने एजीएम में भी जिक्र किया, एटीजी, काफी लोगों को इधर पता है एटीजी की वैल्यू क्या है और वो मिलना भी कितना मुश्किल है। काफी ट्रस्ट है, इंस्टीट्यूट्स है जिनको 15 साल 20 साल हो जाते हैं लेकिन वो मिल नहीं पाता। हमारी मेहनत का, हमारे रिकॉर्ड कीपिंग, हमारा टीम जो आज सबके सब स्टेज में नहीं हो सकते, लेकिन ये बैक एंड टीम जो पेपर वर्क, फाइलिंग इतना प्रॉपर रखते हैं, उनके मेहनत की वजह से आज 5 साल के अंदर हमें एटीजी भी मिला है, विच वी आर वेरी प्राउड ऑफ। फाइनली टू एंड थिंग्स, यस, आज स्टेज पे भले ही हम फाउंडेशन के तरफ से हम 3-4 लोग बैठे हैं यहाँ पे, बट द रियल प्लेयर्स जो सही में कंट्रीब्यूट भी करते हैं और हर साल हर महीने चुपचाप करते हैं बिना कुछ पूछे, ना हमसे कोई हिसाब किताब मांगते हैं ना कुछ करते हैं, लेकिन हर महीने अपने सैलरी से वही 500, 1000, 2000, 3000 कंट्रीब्यूट करते हैं, वो सारे लोग आज पीछे बैठे हैं। अनफॉर्चुनेटली ड्यू टू कोविड हम सबको बुला नहीं पाए, बट सिलेक्टेड मेंबर जो हैं, ये हम सबके लिए एक मैसेज है कि हम अकेले कुछ नहीं कर पाएंगे सोसाइटी के लिए, लेकिन ये फाउंडेशन जो शेट्टी साहब का विजन था, इसके वजह से हमारा 500 रुपया, हमारा 1000 रुपए आज मोर देन 10,000 पीपल तक पहुंचा है। हम मोर देन 10,000 पीपल लोगों की जिंदगी में डिफरेंस लाता है। सो आई वुड लाइक टू अगेन सिंसियरली थैंक मिस्टर शेट्टी and also to give me this opportunity. Finally, thank you everyone. Lot of similar faces every year. You all are here, supporting us and giving that clap, giving that, the passion to do this more. And sincerely, even during this COVID, you all have turned up. It means a lot to us. So thank you very much and have a wonderful evening. Thank you.